आपले सर्वांचे रेडियंस टीचर या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आणखी TET घोटाळ्यामध्ये शिक्षकांनी जे मुंबई हायकोर्टामध्ये धाव घेतलेली आहे त्या संदर्भात एक महत्त्वाचा जजमेंट देखील आलेला आहे, त्याची देखील सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, त्यापूर्वी आपण जर चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, आपण इथे पाहू शकता की यामध्ये कोर्टाचं जे याचिका आहे कोर्टाची, त्यामध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये एक जी याचिका आहे ते मुंबई बेंचमध्ये दाखल करण्यात आली असून, या याचिकेमध्ये जे पेटिशनर आहे म्हणजे याचिका दाखल करणारे आहे ते शाह बर्फीवाले, बिलाल खजामिया अँड अदर्स, आणि यांनी ज्या स्टेट ऑफ महाराष्ट्र अँड इट्स सेक्रेटरी म्हणजे शालेय शिक्षण विभागाचे सचिव आणि इतर जे शिक्षण विभागाचे अधिकारी आहे यांच्याविरुद्ध जे याचिका दाखल केलेली आहे, यामध्ये पिटिशनरच्या वतीने म्हणजे याचिकाकर्त्या यांच्यातर्फे जे आहे विनोद सांगवीकर हे वकील आहेत, आणि ही जी याचिका आहे त्याचा रजिस्ट्रेशन दिनांक तसेच रजिस्ट्रेशन नंबर देखील इथे दिलेला आहे. हे रिट पिटिशन 11853/2022 आणि 1/10/2022 रोजी ही याचिका दाखल करण्यात आली असून, यामध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाचे मुंबई बेंचने यामध्ये महत्त्वाचा एक आदेश दिलेला आहे. आणि यामध्ये जे आपण इथे पाहू शकता की ही जी याचिका आहे ते राईट टू एज्युकेशन ॲक्ट म्हणजे RTE 2009 या ॲक्टनुसार दाखल करण्यात आली असून, हॉनरेबल श्री जस्टिस SV गंगापूरवाला हे जे आहे यामध्ये जज साहेब आहे, आणि हॉनरेबल श्री जस्टिस RN लड्डा हे दोन्ही साहेब जस्टिस महोदय आहे, आणि यामध्ये त्यांनी पुढची जी तारीख ठेवलेली आहे 16/11/2022 म्हणजे पुढच्या महिन्या नोव्हेंबरची 16 तारीख यामध्ये देण्यात आलेली आहे. आणि ही जी याचिका आहे ते पुणे जिल्ह्याचे एका TET घोटाळ्यामध्ये नाव असणाऱ्या शिक्षकाने दाखल केली आहे. तर यामध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाने काय आदेश दिले त्याची देखील सविस्तर माहिती आज आपण इथे घेऊया. त्या आदेशाची माहिती आपण इथे घेणार आहोत. पाहू शकता की इन द हायकोर्ट ऑफ ज्युडिशियर ॲट बॉम्बे म्हणजे मुंबई हायकोर्टाची मुंबईचीच ब्रांच आहे, यामध्ये रिट पिटिशन जे आहे दाखल करण्यात आलं आहे 11853/2022 यामध्ये जे पिटिशनर आहे म्हणजे याचिकाकर्ते शाह बर्फीवाले, बिलाल खजामिया अँड अदर्स यांनी स्टेट ऑफ महाराष्ट्र आणि त्यांचे जे शालेय शिक्षण विभागाचे इतर अधिकारी त्यांच्याविरुद्ध जे आहे पिटिशनर यांनी याचिका दाखल केलेली आहे, आणि त्यामध्ये मिस्टर राम करोते अँड मिस्टर विनोद पी सांगवीकर हे पिटिशनर यांचे वकील आहेत, आणि VM माली हे जे आहे सरकारी वकील आहेत शासनाच्या तर्फे ते बांधू मांडत आहेत. यानंतर जे जस्टिस महोदय त्यांच्यासमोर हा प्रकरण ऐकलं जात आहे, त्यामध्ये SV गंगापूरवाला आणि RN लड्डा हे दोन्ही साहेब यामध्ये जस्टिस आहे. तर यामध्ये त्यांनी काही निरीक्षण नोंदलं आहे किंवा आदेशामध्ये काही गोष्टी महत्त्वाच्या सांगितल्या त्याची माहिती आज आपण इथे घेऊ. तर इथे आपण पाहू शकता की पहिला मुद्दा माननीय जज साहेबांनी सांगितल्या आदेशामध्ये की दी परफॉर्मन्स ऑफ दी पेटिशनर इन TET एक्झामिनेशन इज कॅन्सल, म्हणजे जे याचिकाकर्ते आहे त्यांची TET परीक्षेची जे संपादनुक आहे ते रद्द करण्यात आली, म्हणजे त्यांचं TET परीक्षेचा जे निकाल आहे ते सुद्धा कॅन्सल करण्यात आलेला आहे असे माननीय जज साहेबांनी यामध्ये सांगितलं आहे. दी लर्न काउन्सिल फॉर दी पेटिशनर सबमिट दॅट्स पेटिशनर आर वर्किंग इन मायनॉरिटी इन्स्टिट्यूशन. खूप महत्त्वाचा मित्रांनो यामध्ये मुद्दा इथे नमूद करण्यात आलेला आहे की जे पेटिशनर आहे याचिकाकर्ते ते TET त्यांची रिझल्ट आहे ते कॅन्सल झाली असून ते सध्या अल्पसंख्याक संस्थामध्ये कार्यरत आहे, म्हणजे अल्पसंख्याक संस्थेमध्ये शाळेवर ते शिक्षक आहे. वेदर TET इज मॅन्डेटरी फॉर असिस्टंट टीचर इन मायनॉरिटी इन्स्टिट्यूशन इज पेंडिंग कन्सिडरेशन विथ दी अपेक्स कोर्ट, म्हणजे माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये सुप्रीम कोर्टाच्या बेंचमध्ये अल्पसंख्याक जे संस्था आहे त्यांना TET लागू आहे किंवा नाही याबाबतचा अजूनही जे निर्णय आहे ते माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये माननीय सुप्रीम कोर्टामध्ये अजूनही ते पेंडिंग आहे. म्हणून सो ऑल्सो फुल बेंच ऑफ दिस कोर्ट हॅज प्रोटेक्ट दी सर्व्हिस ऑफ दिस टीचर, आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाची जी बेंच आहे त्यांनी असे जे शिक्षक आहे अल्पसंख्याक संस्थेमधील त्यांना प्रोटेक्शन दिलेलं आहे, म्हणजे त्यांची जी सेवा आहे ते बडतरफ करू नये किंवा त्यांचा पगार थांबू नये असे निर्देश माननीय सर्वोच्च न्यायालयाने सुप्रीम कोर्टाने दिलेले आहे. म्हणून हा जो निर्णय आहे तो सर्वोच्च न्यायालयामध्ये पेंडिंग असल्या कारणाने तेसुद्धा जे शिक्षक आहे तेसुद्धा मायनॉरिटी संस्थेवर शिक्षक आहे असे त्यांनी यामध्ये याचिकामध्ये सांगितलं होतं. तर कोर्टाने यामध्ये त्याचे निरीक्षण दिले. तर यानंतर माननीय मुंबई हायकोर्टाने नोटीस टू रेस्पोंडंट रिटर्नेबल ऑन 16/11/2022 म्हणजे पुढच्या महिन्याचे 16/11/2022 जे आहे नोटीस इश्यू केली, आणि त्याचं जे उत्तर 16/11/2022 शासनाकडून
त्यांनी मागवलेला आहे आणि यामध्ये मुद्दा क्रमांक 4 मिस्टर एम व्ही व्ही एम माली लर्न एजीपी वेब नोटीस फॉर रेस्टॉरंट नंबर 126922 12 6 आणि 6 9 12 आणि 1 2 हे जे रेस्टॉरंट आहे समोरचे प्रतिवादी आहे म्हणजे शासनाचे ज्यामध्ये अधिकारी असतील शालेय शिक्षण विभागाचे त्यांनी देखील नोटीसांची जे उत्तर आहे ते द्यावी आणि पुढची यामध्ये 16 11 अशी तारीख देण्यात आली आहे आणि यामध्ये जज साहेबांनी 5व क्रमांकाचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा यामध्ये मांडलेला आहे. आपण इथे पाहू शकता की टिल नेक्स्ट डेट म्हणजे पुढच्या जे तारीख असणार आहे सुनावणीची त्या तारखेपर्यंत पुढच्या आदेशापर्यंत ॲडवर्स ॲक्शन मे नॉट बी टेकन अगेन्स्ट दी पेटिशनर ऑन दी बेसिस ऑफ इम्पॉग्न कम्युनिकेशन अँड इफ दी पेटिशनर वेअर पेड सॅलरी अर्लियर दॅन सॅलरी शल नॉट बी स्टॉप पर्स्युअंट टू इम्पॉग्न कम्युनिकेशन. म्हणजे यामध्ये त्यांनी स्पष्ट निर्देश दिला आहे की पुढील तारखेपर्यंत किंवा पुढील आदेशापर्यंत जे याचिकाकर्ते आहेत त्यांना जर या अगोदर पेमेंट त्यांची पेड झालेली असेल म्हणजे त्यांना या अगोदर पेमेंट दिलेली असेल तर ते थांबू नये. पुढील आदेशानंतर माननीय न्यायालयाचे याबाबतचा जे निर्णय आहे ते अंतिम करणार आहे पर्यंत तोपर्यंत जे आहे हा जो इंटरिम ऑर्डर आहे म्हणजे अंतरिम आदेश आहे ते माननीय मुंबई हायकोर्टाने पारित केलेला आहे आणि याचिकाकर्त्याला एक असं आपण समजू शकतो की तात्पुरता दिलासा देखील इथे माननीय कोर्टाने दिलेला आहे. यामध्ये महत्त्वाचं मित्रांनो हे आहे की जे टी ई टी घोटाळ्यातील जे शिक्षक आहेत त्यांची जी संपादूक रद्द करण्यात आली किंवा त्यांचे जे पेमेंट नाही त्यांचे जे हे आहे निकाल आहेत ते रद्द करण्यात आले तर त्याचा आधार काय आहे तर त्याचा आधार आहे की ते टी ई टी स्कॅम 2019 त्यांचे गुण वाढले होते आणि ओ एम आर प्रमाणे ते त्यांचे जे निकालामध्ये ते अनुत्तीर्ण आहे परंतु ते अपात्र असताना त्यांनी पैसे देऊन स्वतःला पात्र केले होते असे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद म्हणजे आपली एम एस सी पुणे जे आहे त्यांनी 3/8/2022 रोजी जे महत्त्वाचा एक आदेश देऊन 78 जे उमेदवार होते शिक्षक होते त्यांची संपादूक रद्द केली होती तर त्यानुसार पुढील जे कार्यवाही ते संचालक यांनी केली होती की त्यांचे पगार थांबवले होते किंवा त्यांची सॅलरी आय डी फ्रीज केली होती. परंतु मित्रांनो जे अल्पसंख्याक संस्थेतील जे शिक्षक आहेत त्यांनी यामध्ये एक नवीन रास्ता किंवा त्याला आपण म्हणतो एक नवीन मार्ग निवडला आहे की टी ई टी आणि एन आर टी हा कन्सेप्ट त्यांनी इथे लावलेला आहे. म्हणजे टी ई टी जे परीक्षा आहे किंवा टी ई टी जे आहे मायनॉरिटी संस्थेला लागू नाही अल्पसंख्याक संस्थांना टी ई टी लागू नाही असे याबाबत जे विविध हायकोर्टाने विविध निर्णय दिले होते त्यानुसार हा जो निर्णय तो सर्वोच्च न्यायालयामध्ये अजूनही फुल बेंचकडे पेंडिंग आहे त्यावर माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये कोणतीही अद्याप फायनल रिझल्ट आलेला नाही किंवा आदेश आलेला नाही आणि तोपर्यंत जे आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाचे पुढील अंतिम आदेश येईपर्यंत टी ई टी लागू आहे किंवा नाही याबाबत कोणताही निर्णय अजून झालेला नाही. म्हणून जे टी ई टी अल्पसंख्याक संस्थांना लागू नाही असे जी याचिका आहे ते फुल बेंचकडे पेंडिंग असल्याने तोपर्यंत शिक्षकांची जी पगार आहे ते चालू ठेवण्यात यावे असे यामध्ये निर्देश होते. म्हणून जे आहे मित्रांनो जे अल्पसंख्याक संस्थेतील जे शिक्षक आहेत त्यांनी याच निर्णयाचं किंवा या सुप्रीम कोर्टाचे जे फुल बेंचकडे पेंडिंग असलेली केस आहे त्याचा आधार घेतलेला आहे आणि यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की टी ई टी नॉट मँडेटरी फॉर मायनॉरिटी इन्स्टिट्यूशन. म्हणून मित्रांनो जे आहे माननीय हायकोर्टाने यामध्ये तात्पुरता त्यांना दिलासा दिला असून त्यांची पेमेंट थांबू नये किंवा त्यांची जे सर्व्हिस आहे ते पुढील आदेशापर्यंत टर्मिनेट करू नये असे निर्देश दिलेले आहे. तर मित्रांनो यामध्ये महत्त्वाचा जे मुद्दा आहे की टी ई टीमध्ये अपात्र असताना स्वतःला पात्र करून घेणे हा तर गुन्हा आहेच आणि याची जे कार्यवाही ते परीक्षा परिषदेने किंवा सायबर पोलीस जे आहे त्यांनी केलेलीच आहे. परंतु मित्रांनो माननीय उच्च न्यायालयामध्ये जाऊन असे सांगणे की आम्हाला अल्पसंख्याक संस्थेला टी ई टी लागू नाही आणि आमची जी टी ई टी अपात्र किंवा टी ई टी आमची जे रिझल्ट आहे ते कॅन्सल झाल्यामुळे आमची पेमेंट भरून करण्यात येऊ नये असे यामध्ये याचिकेमध्ये त्यांनी आर्ग्युमेंट करणे आणि त्यावर माननीय उच्च न्यायालयाने असे निर्देश देणे. तर यावर मित्रांनो आपण एक अपेक्षा व्यक्त करू की माननीय शासनाचे जे वकील आहेत त्यांनी यावर जी वस्तुस्थिती आहे ते माननीय कोर्टाकडे मांडावी जेणेकरून जे प्रमाणिक विद्यार्थी असतील त्यांना न्याय मिळेल आणि असे जे बोगसरित्या जे पात्र झालेले शिक्षक आहे किंवा अपात्र असताना स्वतःला पात्र करून घेतलेले जे टी ई टी घोटाळ्यातील सामील असणारे शिक्षक आहे 78 जे त्यांच्यावर जे आहे मित्रांनो माननीय न्यायालयाला देखील याबाबतची वस्तुस्थिती काय हे शासनाच्या वकिलांनी तिथे मांडणे
गरजेचे आहे, म्हणून जे यांना अंतरिम दिलासे मिळत आहे ते मिळणार नाही, कारण अगोदरच नागपूर हायकोर्टाची जी बेंच आहे त्यांनी असं दिलासा देण्यास एका शिक्षकाला स्पष्ट नकार दिलेला आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की जी परीक्षा परिषदेची जी कारवाई ती योग्य आहे, त्यावर आम्ही तुम्हाला कोणताही दिलासा देऊ शकत नाही। तर मित्रांनो, ही काही महत्त्वाची अपडेट्स होती, आदेश होते, त्याची सविस्तर माहिती आज आपण इथे घेतलेली आहे। या व्यतिरिक्त आपल्याला या जजमेंटबद्दल काय वाटत आहे ते देखील आपण कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आमच्यापर्यंत कळवा। तर मित्रांनो, ही अपडेट्स होती ज्याची सविस्तर माहिती आज आपण इथे घेतलेली आहे। धन्यवाद मित्रांनो।